म्हातारे झाल्या आमका आणि गोड आमचे कोणी ऐकना हांगा आता तोंडात दाबून रक्ताच्या मातोर सगळे उलटे जाला संसारात तुझ्या ते भुरगे पासून मुद्दात आमका म्हाताऱ्या बेगीनो उलटे जाला संसारात तुझ्या ते भुरगे पासून मुद्दात आमका म्हाताऱ्या बेगीनो बदलला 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 संसार बदलला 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 संसार सगळे बदलला सगळे बदलला सगळे बदलला सगळे बदलला मागणेला गजारना मीसना देसना बदल टीव्ही पडून गोष्टी सालानी आंबोळीची गांठ साताना आधी सतगुरु काढताले जना मारगड्याचे पेसाव घेताना आमची सुंदरसाल गुंताली मोना आता आंबोळी ऐकून मिळाला आयच्या भुरग्या बाबा नमानपुरी सारखे कळाला आता आंबोळी ऐकून मिळाला आयच्या भुरग्या बाबा नमानपुरी सारखे कळाला बदलला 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 संसार बदलला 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 संसार कोणाकी विसा राताच्या भुरग्या कोणाकी विसा राताच्या भुरग्या सलमान खान आमिर खान कादर खान शाहरुख खान काका कळीत नावा फिल्म नटाची आंबोलीची गांठ जाताना आधी सगळं काढताले जना मारगड्याचे बेसाव घेताना आमची सुंदरसाल गुंताली मोना आता आंबोली ऐकून मिळाला आयच्या भुरग्या बाबा नमानपुरी सारखे कळाला आता आंबोली ऐकून मिळाला आयच्या भुरग्या बाबा नमानपुरी सारखे कळाला बदलला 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 संसार